नमस्कार, मी स्वामिनी। आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळीसाठी खूप छान असे दिवे नेमक्या कशा पद्धतीने सजवायचे हे बघणार आहोत। दिवा लॉग या सिरीजमध्ये तुम्ही जे काही क्रिएटिव्ह व्हिडिओज बघितलेत किंवा स्वामिनी कुलकर्णी या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर माझी काही गाणी ऐकली असतील आणि तुमच्या मनात असं नक्कीच आलं असेल की मला पण असं गाणं शिकायचंय किंवा मला पण असं चित्र काढायचंय, तर लगेचच कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय जॉईन करा। 1995 सालापासून कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय संगीत क्षेत्रात कार्यरत आहेत। पुण्यामध्ये हे विद्यालय आहे। तुम्ही जर पुण्यातच राहत असाल तर कलातीर्थला अवश्य भेट द्या। पुण्याबाहेर असाल तर आपले ऑनलाईन क्लासेस देखील चालू आहेत। रजिस्ट्रेशन लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे। लगेचच जॉईन करा कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय। सगळ्यात पहिल्यांदी जो मी दिवा घेतलाय त्याच्यामध्ये हत्ती कोरलेले आहेत। त्याच्या बाजूनी 5 छोट्या पंट्या आणि मध्ये एक मोठी पंटी असं त्याचं डिझाइन आहे। आणि हत्तींच्या बरोबर वरच्या बाजूला तुम्ही उदबत्ती जी असते तर ती सुद्धा तिकडे लावू शकता। अशा प्रकारचा हा दिवा आहे। पुण्यामध्ये कुंभारवाडा जो आहे तर तिकडे अशा प्रकारचे दिवे मिळतात, पण ऑनलाईन सुद्धा तुम्ही असे दिवे सर्च करू शकता। अशा प्रकारच्या दिव्यांच्या काही ऑनलाईन लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही त्या नक्की चेक करू शकता। हे दिवे रंगवण्यासाठी मी ॲक्रेलिक कलर्स वापरतेय। कॉम्बिनेशन्स मी वेगवेगळी घेतलेली आहेत। तुम्हाला व्हिडिओमध्ये जसं दिसतंय त्याप्रमाणे तीच कॉम्बिनेशन्स तुम्ही फॉलो करू शकता। शक्यतो ब्राईट कलर्स कायम अशा प्रकारच्या फेस्टिव्ह दिव्यांसाठी वापरावे, जेणेकरून अर्थातच छान असा फेस्टिव्ह लुक त्याला येतो। त्यानंतर काही ग्लिटर किंवा स्पार्कल्स सुद्धा मिळतात, तर तसेच मी इकडे वापरलेत। आणि काही डेकोरेटिव्ह बीड्स ज्या आहेत तर त्या मी इकडे रॅन्डम वेगवेगळ्या शेपमध्ये लावतीये। पुन्हा एकदा इथे पण तोच विचार आहे की डार्क कलरवरती लाईट कलरच्या डेकोरेटिव्ह बीड्स मी लावतीये। येलोवरती ब्लू, ऑरेंजवरती येलो असं मी लावतीये। त्यानंतर ही एक डेकोरेटिव्ह लेस आहे, तर ती मी संपूर्ण या दिव्यावर मध्ये मध्ये मी लावतीये। त्यानंतर प्रत्येक या छोट्या पंट्यांच्या साईडला देखील बॉर्डरला मी ही एक डेकोरेटिव्ह लेस लावलेली आहे। आणि खूप छान असा हा फेस्टिव्ह दिवा तयार झालेला आहे। ही पहिली आयडिया आहे। कुठल्याही प्रकारचा दिवा, कुठल्याही शेपचा दिवा तुम्ही आणू शकता आणि त्याच्यावरती अशा प्रकारचे कलर्स किंवा अशा प्रकारची डिझाईन्स तुम्ही करू शकता। त्यानंतर आता दुसऱ्या आयडियाकडे आपण येऊयात। हा स्क्वेअर शेपमध्ये दिवा आहे आणि त्याच्यामध्ये आत एक फूल आहे। इथे मी थोडंसं शेडिंग केलेलं आहे। सगळ्यात आधी मी रेड कलर दिला आणि मध्ये मी थोडासा ऑरेंज आणि येलो कलर दिला, त्यामुळे ते फूल आपोआपच 3D दिसतंय। या फुलाच्या बॅकग्राऊंडला मी लाईट ऑरेंज कलर वापरलाय आणि बॉर्डरला डार्क ब्लू कलर वापरला आणि सगळ्यात साईडला मी ग्रीन कलर वापरलेला आहे। तर याचं कारण म्हणजे ज्या डेकोरेटिव्ह लेसेस मी लावणार आहे तर त्या डार्क ब्लूवरती ती जी व्हाईट कलरची जी लेस आहे किंवा गोल्डन कलरची लेस ही उठून दिसते, त्यामुळे मी बॅकग्राऊंडसाठी डार्क कलर वापरला। तुम्ही गोल आकाराची जरी छोटी पंटी रंगवत असाल तर त्याच्यामध्ये ब्राईट कलर्स तुम्ही जेवढे वापराल तेवढा तो फेस्टिव्ह लुक आणि एक दिवाळीचं जे प्रसन्न वातावरण असतं ते आपोआपच आपल्याला या सगळ्या पंट्यांकडे किंवा त्या सजावटीकडे बघून येतं। आणि त्यानंतर पुन्हा एकदा रेडवरती डार्क ब्लू कलरचे डेकोरेटिव्ह बीड्स मी लावलेले आहेत आणि आपला दुसरा फेस्टिव्ह दिवा सुद्धा तयार झालेला आहे। त्यानंतर हातांचा शेप असलेला असा हा दिवा मला मिळाला। त्यामुळे मी थोडासा पूर्ण स्किन टोन न देता थोडासा त्याच्यामध्ये मी ऑरेंज कलर ॲड केला जास्त, जेणेकरून तो दिवा वाटावा असा। पूर्ण रिअलिस्टिक केलेलं नाही आहे मी,
पुन्हा एकदा इकडे पण मी ही डेकोरेटिव्ह लेस लावलेली आहे आणि एक 2-3 डेकोरेटिव्ह बीड्स देखील मी लावल्या. पहिल्यांदा गोल्डन प्लेटेड दिया होल्डर जे असतात तर ते मी ठेवले आणि त्याच्यामध्ये एक एक दिवा लावलेला आहे आणि खूप छान अशी ही तिसरी दिया डेकोरेशनची आयडिया आपली पूर्ण झालेली आहे. आजच्या व्हिडिओमधली लास्ट आयडिया आपण आता बघतोय. मी हा पंचकोन आकाराचा हा दिवा घेतलेला आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दिवे मी आत्ता दाखवले तसे दिया होल्डरमध्ये तुम्ही लावू शकता. आणि अजून एक म्हणजे की तुम्ही हा डेकोरेटिव्ह ट्रे म्हणून तुम्ही वापरू शकता. म्हणजे पूजेचं जे साहित्य असतं किंवा झेंडूची जी फुलं आपण पूजेमध्ये वापरतो तर ती सुद्धा तुम्ही ह्याच्यामध्ये ठेवू शकता. त्यामुळे अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये 4 वेगवेगळ्या प्रकारच्या दिया डेकोरेशन आयडियाज बघितलेल्या आहेत. या 4 आयडियांमधली तुम्हाला सगळ्यात जास्त कुठली आयडिया आवडली हे मला कमेंट करून नक्की कळवा. सो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.